नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूर कशा प्रकारे तयार केला जातो याविषयी माहिती बघूया. कापूर हा प्रत्येक ठिकाणी पूजेमध्ये वापरण्यात येणारा पदार्थ आहे. कापूर हा सदापर्णी वृक्ष लॉरेसी कुलातील असून त्याचे शास्त्रीय नाव सिनॅमोमम कॅन्फोरा असे आहे. हा वृक्ष मूळचा तैवान, चीन व जपान येथील असून सध्या भारतामध्ये डेहराडून, सहारनपूर, कोलकाता, नीलगिरी व म्हैसूर या ठिकाणी याची यशस्वीपणे लागवड केलेली आहे. कापूर वृक्ष भक्कम फांद्यांनी डवरलेला असतो व त्याची उंची 20 ते 30 मीटर असते. त्याची साल फिकट रंगाची आणि खडबडीत उभ्या खाचा असलेली असते. पानांच्या मध्यशिरेच्या दोन्ही बाजूस एक मोठी शीर असते. पानांच्या बगलेत पिवळसर पांढऱ्या सुगंधी व लहान फुलांच्या मंजिऱ्या येतात. या वृक्षाची फळे वाटाणे एवढे आणि हिरव्या रंगाचे असून पिकल्यावर ते काळ्या रंगाचे होते. झाडाच्या सर्व भागात बाष्पनशील तेल असते. या तेलापासून कापूर मिळवतात. कापूर हा एक सुवासिक ज्वालाग्रही पदार्थ आहे. कापूर वृक्षाच्या सर्व भागात असलेल्या तेलपेशींमध्ये कापूर तयार होतो. मात्र खोड आणि पानातून अधिक प्रमाणात कापूर मिळवतात. या वनस्पतीच्या खोडातील व पानातील कापूर तेल ऊर्ध्वपातनाने वेगळे करून त्यापासून कापराचे स्फटिक तयार करतात. याखेरीज डायोबेलेनॉप्स, कॅम्फोरा, ओइनओटिया तसेच लॉरेसी कुलातील इतर वनस्पतींपासून कापूर तेल मिळवतात. आपल्याला जाणून आश्चर्य होईल. सुमारे 45 किलोग्रॅम अशुद्ध कापूर तेलापासून 22 किलोग्रॅम कापूर तसेच 9 किलोग्रॅम लाल कापूर आणि 7.5 किलोग्रॅम शुभ्र कापूर तेल मिळवण्यात येते. तसेच 1 किलोग्रॅम डांबर हा पदार्थसुद्धा आपल्याला 45 किलोग्रॅम अशुद्ध कापरापासून मिळतो. आज जगभरात 80% कापूर